नीतीशास्त्राच्या आपल्या चर्चा चाललेल्या आहे पा, त्यातल्या पुढच्या शेवटचा बालभारतीचा शेवटचा चॅप्टर विज्ञान तंत्रज्ञान आणि तत्त्वज्ञान. विज्ञान तंत्रज्ञानावर बऱ्याच लोकांनी बऱ्याच पद्धतीने लिहिलेलं आहे. म्हणजे समजावं म्हणलं की विज्ञानाचे तत्त्वज्ञान काय आहे, विज्ञानाच्या तत्त्वज्ञानामध्ये काय काय लिहिलेलं आहे, आणि विज्ञानाच्या तत्त्वज्ञानाची चौकट काय प्रकारचं, विज्ञानाचं एक तत्त्वज्ञान आहे मराठीत पण लिहिलेलं आहे. परामर्श तुम्ही वाचत असाल, परामर्श ऑनलाईन उपलब्ध, पुणे विद्यापीठात तत्त्वज्ञानाचं जर्नलच आहे. आता चर्चेच्या ओघाची येतील असे अर्थबोध पत्रिका तुम्ही वाचता का, रिजनलमध्ये लिहिणाऱ्यांनी तसा सगळा साठा गोळा करत राहायला पाहिजे, त्यावर काम करत राहायला पाहिजे की कोणकोणते समाजप्रभूंचे जुने अंक सगळे आहे. तत्त्वज्ञानाबद्दल प्रदीप गोखलेंनी काय लिहिलेलं आहे समजा, किंवा दीप्ती गंगावणींचं तुम्ही वाचलं मराठीमध्ये, इंग्रजीत पण बरंच मॅटर जे आहेत की पुस्तकं ट्रान्सलेट झाले, पाश्चात्य नीतीशास्त्राचा इतिहास मी पुरे यांनी ट्रान्सलेट केलं, उपलब्ध पुस्तकं आहे. मग बऱ्याच वेळेला काय होतं विद्यार्थी, एवढंच सगळं आम्ही कधी वाचणार, एवढंच सगळं वाचायचं नाही, त्यातलं एक कुठलंही निवडा आणि त्याचे तपशील जे आहेत ते बारकाईनं बघा. मग एखाद्या गोष्टीवर हे मान्य आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टी एकाच वेळेला जमणार नाही, एखादी गोष्ट घ्या. अगदी आता जसं यांनी 11व्या पुस्तकात दिलेलं आहे की त्यांनी रचेल स्प्रिंगचं दिलेलं आहे पा, की रचेलनं काय म्हणलं आहे, रँचेल म्हणजे सायलेंट स्प्रिंग लिहिलेलं रचेल आहे पा, मग तिचं आर्ग्युमेंट कसं आलेलं आहे, आणि मग रचेलचं आर्ग्युमेंट येत असताना सायलेंट स्प्रिंग आला म्हणजे नेमकं काय झालं, आणि मग सायलेंट स्प्रिंगमध्ये सगळं बदललं का, पर्यावरणाची एक चर्चा त्यातली होती, पण त्याबरोबरच आपल्याला विसावं शक अख्खं बदललेलं जे आहे. काही लोकांनी त्याला असं म्हटलं की नव्या माणसाचं आगमन करणार, काही लोकांनी त्याला म्हणलं आंधळं शतक आहे का, विसाव्या शतक क्रांत्यांचे शतक आहे का, एजाजने लिहिलेलं जे आहे का, की कसं पाहायला पाहिजे. तसं विज्ञान तंत्रज्ञान 21व्या शतकात येताना कसं बदल झालेले आहेत, आणि त्या बदलाची स्वतःची तुमची चौकट काय आहे, ते बदल आपण समजून कसे घेणार, की मूलभूत समजा आपण म्हणलं की मूलभूत मूलद्रव्य आले, मूलद्रव्यानंतर मग आपलं विज्ञान तंत्रज्ञानातनं नीतीचं आकलन बदललं, अर्थातच बदललं, म्हणजे जुनं राहिलेलंच नाही आहे, नव्यानं बदललं. इंडिव्हिज्युअल आपला सेंटर्ड झाला का, कॅपिटलिझमनं त्यात काय बदल केले, आणि भांडवलशाहीनं आलेल्या बदलानुसार आपल्याला कॅपिटलिझमवर एक प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे जुने आपण जो ट्रायो म्हणतो ना, त्रिकोण आहे असा तुमचा सिलेबस, एक क्वेश्चन पेपर आणि क्वालिटी मटेरियल, याच्या बाहेर जायलाच लागत नाही, याच्यातच तुम्ही संपूर्णतः सगळं शोधायला पाहिजे. सिलेबस मुखोदगत पाहिजे, क्वेश्चन पेपरवर कंट्रोल असायला पाहिजे, क्वेश्चन पेपर जे आहेत, आणि मग चांगलं मटेरियल. आणि चांगलं मटेरियल तुमच्यामधून अडचण काय आहे की कमी पाहिजे आणि दर्जेदार पाहिजे, आणि कमी आणि दर्जेदार कसं संपूर्णपणे समजून घ्यायचं. आपलं बरोबर चाललं आहे सांगण्याचा एक मार्ग म्हणजे तुम्ही कुठलाही प्रश्न द्या, मला माझ्या मटेरियलच्या आधारे लिहिता येतं. तसं होत नसेल तर मटेरियल बदलायला पाहिजे किंवा मटेरियल वाढवायला पाहिजे. मटेरियलमध्ये ह्याचे थंबरूल जे आहे ते कोणी पण काही पण सांगा तुम्हाला, ते आहे की जुने सगळे प्रश्न मला लिहिता येतात तर माझं मटेरियल बरोबर, की हा प्रश्न लिहिता येत नाही. व्हिलेज सरपंच समजा एक केस स्टडी होती, त्यावेळी ती एक्सप्रेसमध्ये तशी सदरच चाललेलं होतं. बऱ्याचदा UPSCचा सोर्स जो आहे तो लक्षात घ्यायला पाहिजे कुठून काढलेला आहे. इथिक्सवर समजा आपण म्हणलं एक एक्सप्रेसला दोन आर्टिकल आलेले आहेत, मग त्याच्यातनं काय नीतीशास्त्राची आपल्या हिंदूमध्ये काही चर्चा आलेली आहे ती आहे, त्याच्या आधार जे आहे इंग्रजी सोर्स वापरत असल्यामुळे, त्यामुळे रिजनल सोर्सेसचं तुम्ही बऱ्याच जणांना असं केलं इंग्रजी मिडियममध्ये लिहितात, पण रिजनल सोर्स अत्यंत प्रभावीरित्या इंग्रजीत वापरलेले आहेत तरी त्याला मार्क चांगले आलेले आहे. त्यामुळं आपल्याला लिहिण्याची पद्धती जी आहे ती, आणि विज्ञान तंत्रज्ञान आणि याची चर्चा जर आपण म्हटलं तर विज्ञान सायन्स आणि मग टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजीचा विज्ञानाचा संबंध काय याची कन्सेप्च्युअल क्लिअरिटी आपल्याला पाहिजे. तंत्रज्ञान आपण समजा म्हटलं की मी पाणी टाकलं आणि काढलं, मग हे तंत्रज्ञान आहे का विज्ञान आहे, प्युअर ज्याला म्हणलेलं आहे किंवा मूळ सायन्स जे आहे त्या मूळ सायन्सच्याबद्दल आपलं आकलन कसं आहे. आईन्स्टाईनची गोष्ट त्यांनी आधीच्या दिलेली होती, आईन्स्टाईननं सांगे बरोबर MC², मग काय प्रकारचं आर्ग्युमेंट आहे, आईन्स्टाईनचं स्वतःचं विधान जे आहे ते कसं आलेलं आहे, आणि तुम्ही जे समजून घेता ते नीतीच्या चौकटीत कसं आहे. विज्ञानाची नीती समजा आपण म्हटलं डिजिटल जगाची एक नीती आहे, मग त्या नीतीचे नियम काय, निशानशाह लिहितात पाहायला एक्सप्रेसला की डिजिटल आल्यानंतर नीती नियम कसे बदलत गेले, प्रायव्हेट नावाची गोष्ट ॲबॉलिश झालेली आहे का, प्रायव्हेट काय राहिलेलंच नाही का, मग नीतीच्या चौकटी कोणत्या प्रकारच्या आणणार, आणि आम्हाला नीतीची सर्वसाधारण दिली आहे, माध्यमांच्यामध्ये नीती कशी आहे, आपल्याला इग्नूच बेसिक इथिक्स आहे पण त्याच्यावर पण आपण चर्चा करूया की ते कसं समजून घेतलं पाहिजे. तुमचं स्वतः एक मार्ग असा आहे की एक समजा आपण म्हणलं एक मार्ग असा आहे की एक मार्केटमधलं काही एक मटेरियल घ्यायचं, कार्तिक घ्यायचं आहे याचं मटेरियल आहे याचं मटेरियल, आणि ते सेंटरला ठेवून बाकी सगळंच बरायचं. दुसरा मार्ग जो आहे जो आत्ता आपण करतो तो काय की माझे समज वाढवायचे, आणि कुठलंही मटेरियल त्यावेळेला असेल स्वतःची समज एक त्या विषयाची जो आपला आत्ता प्रयत्न आहे की त्यानुसार 11वी 12वी बालभारती जर कंट्रोलमध्ये घेतलं, दोन 11वी 12वी तत्वज्ञानाची पुस्तकं, 11वी 12वी तत्वज्ञान, 11वी 12वी बालभारती मानसशास्त्र, तरी तर जर कंट्रोल चांगला येईल पा,
त्याशी साधारणतः मागच्या बॅचेसमध्ये त्याचे केलेले होते, ते शिकवलेले होते पण त्याच्या आधारे पण तुमचं मूलभूत लेखन जे आहे ना, म्हणजे समजा आपण म्हणलेलं आहे की इंग्रजीत संकल्पना आहे तुमचं काय आहे, सेल्फ आहे, मग त्याला इगो आहे आणि त्याला अल्ट्रोइज आहे, मग अल्ट्रोइजम आणि इगोइजम मग कशाप्रकारे मांडायचा, मग त्याचं पारिभाषिक ते बारावीच्या पुस्तकात दिलेलं आहे, बारावीच्या पुस्तकाची आपण चर्चा करू त्यावेळेला त्याच्या तपशिलामध्ये बोलता येऊ शकेल. आत्ताच्या ह्याच्यामध्ये विज्ञान तंत्रज्ञानाचा एकूण नैतिकतेशी असणारा संबंध काय, मग हा इलिट बायस आहे का की नाही, नाही न्यूट्रल असतं विज्ञान, विज्ञान न्यूट्रल असतं हे बाबा इलिटने सगळ्यांनी निर्माण केलेलं मिथ आहे का विज्ञान, मग विज्ञान जर होतं तर मग एवढं काय होतं आहे, विज्ञान जर आहे तर मग ॲटकिन्सन म्हणेल मग एवढं का रासायला चाललेलं आहे, फॉर्म्स ऑफ इनइक्वॅलिटी का वाढले. शेवटी काय गांधींचा टॅलिस्मॅन जो आहे की शेवटचा सर्व काही आजच्याहून बरे असेल याच्यासाठी तुमची नीती आहे का, तुम्ही कलेक्टर होण्याचा प्रयत्न करता त्यावेळी तुमच्या प्रशासनाच्या यामध्ये ते वेलफेअर तुमच्या समोर येतं का, का तुम्ही सोशल एक्सक्लुजनचा विचार करता, इन्क्लुजन आहे, नव्यानव्या येणाऱ्या संकल्पनांना समजून घेण्याची क्षमता वाढवणे हा सुद्धा त्या प्रशासकीय ज्याला लवचिकतेचा भाग आहे, आणि त्याच्या दृष्टीनं 2013 का आलं आपल्यासमोर त्याचा तुम्ही विचार करा की आपल्याला इथिक्स का मांडला असेल आणि त्याच्यातनं आपलं लिहिणं जे आहे ते परत परत फिरून 13 गोष्टी येते ती इथंच की समजून घेतलं, पण ते पारिभाषिक आहे का आणि त्याच्या दृष्टीनं त्यांनी दिलेली शब्दसूची ती पण महत्त्वाची आहे, त्या शब्दसूचीचीच आपल्या काय पुढच्या सेशनमध्ये आपण चर्चा करूया की ती शब्दसूची कशी आलेली आणि त्या शब्दांना पर्याय, म्हणजे जसं ॲलिनिएशन आहे त्याला परात्मता शब्द आहे का, हेडोने सुखवादाचा आहे का, इष्ट गुडला इष्ट शब्द वापरायचा का चांगले शब्द वापरायचा, जसं हॅपीची फसगत होते पा की ते गुगल आपण करतो त्याला आनंद येतं किंवा सुख येतं, मग हॅपी आणि आनंद याचा काय संबंध आहे, प्रमानंद वेगळा आनंद वेगळा, आणि त्यामुळं गुगलीकरणाच्या काळात सावध राहायला पाहिजे, गुगल करताना वापरू नये असं माझं म्हणणंच नाही, वापरायलाच पाहिजे, पण हे बरोबर आहे का त्याची अर्थाचा काय आहे, हॅपीचं तुम्ही टाकलं आता आनंद येईल पण आनंद नाही, सुख हे वेगळं आहे, सुख पाहताचा वापर मागच्या आहेत आपण जसं म्हणलं, त्यामुळं हॅपीनेसचा आणि याची संकल्पना जी आहे, तसं विज्ञान तंत्रज्ञान हे हॅपीनेससाठी आलेलं आहे का, मग त्याचं युटिलिटी कसा विचार केला, औद्योगिक बदल जे झाले त्यांनी काय आलेलं आहे आणि आपल्या इथं येत असताना मग त्याची वासाहती काय पार्श्वभूमी आहे का, ह्या सगळ्याची एक चौकट यासाठी बालभारतीनं दिलेलं हे महत्त्वाचं अंडरस्टँडिंग जे आहे त्यांचं, त्यामध्येच ती सर्वसाधारणतः आलेली भूमिका ही साधारणतः 11वीची आपण सुरुवात जी केली, तत्वज्ञान म्हणजे काय, काय आहे आणि कसे असावे, काय केले पाहिजे, त्यांचा पुढचा चॅप्टर होता दिसतं तसं नसतं, त्यानंतर मग आपण चर्चा केलेली होती की विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या यादी सगळ्याची मांडणी करत असे 5-6 चॅप्टर्समध्ये त्यांनी धड्यांमध्ये आपल्याला समजून सांगितलेलं आहे, आणि आपलं इथिक्स इज अ सबसेट ऑफ फिलॉसॉफी, फिलॉसॉफी समजून घेत असताना त्याची एक ज्ञानशाखा नीतिमीमांस हा शब्द वापरलेला आहे, त्या नीतिमीमांसेमध्ये काय काय गोष्टी येतात या अर्थानं आपण विचार त्याचा करतो की आपल्याला काय प्रकारे पुढं जायचं आहे किंवा त्याचं समजून घ्यायचं आहे. एक हे पुस्तक बरोबर हे पुस्तक झालं, दुसऱ्या बाजूला तुमच्याकडे क्वेश्चन्स कुठं आहे, त्या क्वेश्चन्समध्ये म्हणजे समजा जसा एक प्रश्न समजा आपण म्हणलेला आहे की तुमची मॉडर्न टाईम्समधली आत्ताच्या काळामधली गुडची कल्पना ही अत्यंत नॅरो होते, मग तिथं हा चॅप्टर कसा वापरता येईल आणि त्यातनं सगळ्या अडचण, असा प्रश्न आलेला आहे ना आपल्याला की मॉडर्न स्ट्रक्चरच्या ह्यामध्ये तुम्ही तुमचा गुड हा शॅलो ठेवलेला आहे का, मग कॉमन गुड काय असतो, रुसो काय असतो, कितीही झालं तरी आपल्याला किमान त्या ज्ञानशाखेचं आकलन असायला पाहिजे. त्याच्या परत तू कन्क्लूड काय म्हणता येईल, दोन परंपरा आहेत, एक भारतातली परंपरा आहे मग त्यामध्ये वैदिकांनी काही म्हणलेलं आहे, अवैदिकांनी काही म्हणलेलं आहे, म्हणजे जैनांचं आर्ग्युमेंट आहे, मध्यमिका सांगणाऱ्या बुद्धाचं आकलन, नुसता बुद्ध नाही आहे बुद्धाच्यामध्ये लोक म्हणजे अनेक लोक जे लोकोत्तरवादी आहेत, इकडच्या ज्या वज्रयान आहे, तांत्रिकांनी नंतर काय सांगितलेलं आहे, आपल्या परिवेश सहजपणे येणार अगदी साधे लोकमत तुम्ही बघत असेल तर त्यात पण काही ना काहीतरी येतं ना, त्यात म्हणजे तुझे आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलास, तिथंच असतं डे टू डेमध्ये ती दृष्टी यायला पाहिजे आपल्याला की इथं आहे हो, हा सुविचार आपल्याला वाचायला पाहिजे, हे इथनं आलेलं आहे हे आपल्याला मिळवायला पाहिजे की त्याची मर्यादा लक्षात घेऊन त्या माध्यमांची, समजा माझ्यासमोर महाराष्ट्र टाईम्स आहे मग त्यातलं हे उपयुक्त आहे, मग ग्रुप केला तुम्ही एक आणि चर्चा केली की बाबा आपल्याला उपयुक्त, एकाला समजा जड आहे तर एकानं महाराष्ट्र टाईम लोकसत्ता बघितलं सकाळ महाराष्ट्र किती पेपर आहे, शेवटी आयस व्हायचं आणि मग त्या प्रकारची मेहनत असायला पाहिजे, किंवा आपण त्याच्यावर पण अशी चर्चा करूया ना आपल्या पुढच्या ह्याच्यामध्ये की निबंध आहे तो कसा समजून घ्यायचा, ही जशी आपण सुरू केलेली आहे तशी इथिक्सच्या ह्याच्यामध्ये आपण काही आदर्श पद्धतीनं जसं मागच्या वेळा म्हणलं होतं असे काही उत्तर वाचता येतात का ते पण आपण बघू ना की ह्या ह्याच्या आधारे आपण मांडतात विद्यार्थ्यांनी लिहिलेली किंवा आत्ता लिहित आहेत पण चांगले मार्क आहेत पा, अशा विद्यार्थ्यांच्या आधारे यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांची उत्तर वाचण्याच्या पर्सनली मी अगेन्स्ट काय तर मग ते इमिट होतात एक आपला प्रभाव येतो, आणि समजा आता हा 2013 उत्तर आहे पण ते तर निघून गेले, त्याच्यानंतर तुम्ही काय प्रकारे बघितलेलं आहे
आणि तुम्ही त्याच्यावर रिफ्लेक्शन दिलेलं आहे का. मी आज 2021 स्टुडंट आहे आणि ते तीनच उत्तर आहे, गेल्या वेळचं उत्तर आहे. उत्तरं पाहायला पाहिजे, पण त्यात काय टाळायचं याचा सेन्स यायला पाहिजे. आज काय लिहायचं, शेवटी तुम्ही तुमची ओरिजिनॅलिटी दाखवा. बघू नये असं सृष्टी, समजा आहे सृष्टी उत्तरं वाचायला पाहिजे, पण त्याची मर्यादा आहे. ते म्हणजे काही सिव्हिल सर्व्हिस नव्हे, सिव्हिल सर्व्हिसची व्यापक आहे. तुमची ओरिजिनॅलिटी जी आहे त्याच्या दृष्टीनं तुम्ही इथिक्सचा विचार करा. 2013 नंतरचं महावाक्य जे आहे तेच आहे की तुमच्या लेखनावर तुमचं प्रभुत्व असायला पाहिजे, त्याला इथिक्स अपवाद नाही. इथिक्स आपण 12वीच्या पुस्तकाची मला वाटतं आपल्या पुढची जी चर्चा आहे त्याच्यामध्ये ह्याचं 12वीचं बालभारती जे आहे ते काय म्हणतं आणि मग मानसशास्त्र जे आहे, त्यामुळे ही सिरीज अशीच आपली, आपलं शीर्षकच आहे इथिक्स बेसिक्स. आणि इथिक्स बेसिकला तुमच्या बाजून आता समजा एक तुम्ही एवढं ऐकताय, 5-7 व्हिडिओ तरी तुम्ही ऐकले असते. मार्गीचा प्रयत्नच तो आहे पा की तुम्ही हे सगळं आत्ता करत असताना सुलभ, आधी जसं म्हटलं होतं की आतापर्यंत बाबा विद्यार्थ्यांच्यापर्यंत मी जात नव्हतो, आता या माध्यमातून सगळ्यांपर्यंत जात आहे ना, मराठी माध्यमातले, इंग्रजी माध्यमातले, इकडचे सगळीकडचे विद्यार्थी जे, तुम्हाला काही शंका असतील तर त्या लगेच विचारा की हे कुठल्याही माध्यमातून, त्याच्यावर कॉमेंट द्या की ह्या कॉमेंटमधून आम्हाला येतं आहे, पाठवून द्या, मेल करा किंवा डायरेक्ट फोन करून टेक्स्ट करा. त्यावेळेला दिलं गेलं नाही तरी उत्तरं मात्र नक्की दिलं जातील. त्याच्या दृष्टीनंच ते हे निर्माण करण्याचाच प्रयत्न त्यासाठी आहे. आणि त्यामुळे तुम्ही खुल्या पद्धतीने प्रश्न विचारा की काही तुम्हाला अडचणी असतील त्या अडचणी, सुरुवातीला बालिश वाटतील की बाबा हे आहे, काही जण तुम्हाला म्हणजे एवढं कशाला विचारलं, खुलास दलखुलास विचारा, मग आपण त्यावर काम करू. आणि इथिक्सला माझ्या मते असेल 500 मार्क आहेत, त्यासाठी हे जास्त उपयुक्त आहे. आत्ता इथिक्सची चर्चा करत असताना परत मी त्याकडंच येतो की तुम्ही लिहिणं काय आहे आणि त्या लिहिल्यावर तुम्ही अंतिमता प्रभुत्व मिळवलेलं आहे का, तरच आपल्याला पुढच्या गोष्टी पाहता येईल. 12वीच्या बालभारतीच्या आधारे चर्चा आपण आपल्या पुढच्या सेशन्समध्ये सुरुवात करूया.